अनंत प्या, आनंदी रहा। केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय कुमार मिश्रा 3 दिवस कोकण दौऱ्यावर आहेत। सिंधुदुर्गात भाजपच्या वतीनं त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं। आमदार नितेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी तसेच पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जोरदार स्वागत केलं। कुडाळात संघटना वाढीसाठी महत्त्वपूर्ण अशी बैठक त्यांच्या उपस्थितीत पार पडली। केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय कुमार मिश्रा 3 दिवस कोकण दौऱ्यावर आहेत। भाजपच्या लोकसभा प्रवास योजनेअंतर्गत मिश्रा यांचा हा कोकण दौरा आहे। गोव्यावरून कुडाळ इथं दाखल होताच भाजपचे आमदार नितेश राणे यांनी त्यांचं स्वागत केलं। मिश्रा हे आज सिंधुदुर्ग तर उद्या रत्नागिरी दौऱ्यावर असणार असून परत तिसऱ्या दिवशी ते सिंधुदुर्गात येऊन गोवा मार्गे परतीचा प्रवास करणार आहेत। कुडाळ इथं त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा अंतर्गत संघटनात्मक बैठक घेतली। या बैठकीला आमदार नितेश राणेंसह भाजपच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या कोअर कमिटीचे सदस्य उपस्थित होते। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।